अंजनडोह येथील एका लाभार्थ्याला इंदिरा आवास योजनेअंतर्गत मिळालेल्या घरकुलाचं सरपंच आणि नगरसेवकांनी उद्ध्वस्त केला असल्याचा प्रकार उघडकीस आलाय। त्यामुळे या गरिबाचा संसार उघड्यावर पडला असून या प्रकरणी संबंधित पीडित लाभार्थ्यानं पंचायत समितीमध्ये धाव घेतली आहे। औरंगाबाद तालुक्यातील अंजनडोह या ठिकाणी दासू किसन मोकळे यांना 2 वर्षांपूर्वी इंदिरा आवास योजनेअंतर्गत घरकुल मिळालं होतं। या घरकुलाचं काम पूर्ण करून दामू या घरात राहण्यासाठी गेले होते। गेल्या 8 दिवसांपूर्वी गावातील सरपंच आणि ग्रामसेवकांनी त्यांचं घर उद्ध्वस्त केलं असा आरोप सदरील पीडितेनं केला आहे। ग्रामसेवकानं आणि सरपंचानं मला घरकुल हे चौकटी लेवल तयार होऊन पत्र टाकायचे राहिले होते, तरी यानं जमीन दोष केलं गुंडे लावून की हे दुसरे गुंडे लोक लावून त्याला लावून दिलं की बा ही आमची जागा आहे आणि ही आक्रमणची आहे असं म्हणून त्यानं जमीन दोष करून टाकले। बांधेल घर आम्ही राहत होतो, राहायला आलतो तिथच्या घरामध्ये आणि राहायला येऊन सनी त्यानं घरकुल पाडलं। काय नाव तुमचं? माझं नाव दामू किसन मोकळे। कोणत्या गावचे तुम्ही? अंजनडोह। त्याला कारण काय नेमकं का पाडलं त्याने? कारण काही नाही लावलं त्यानं, कारण हेच लावलं फक्त ही बा आक्रमणची जागा होती आणि त्याच्यावर नोटीस दिलं बिडून हे घरकुल कोण्या आधारावर पाडलं। बिडू साहेबांनी नोटीस दिली, माझ्याजवळ याची नोटीस आहे।